जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुमचं स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे एडिटर किंग दर्शन शिंदे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खूप खास आणि कडक आणि खतरनाक होणार आहे. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. तिथे मी सगळ्या व्हिडिओची म्हटलं फ्रीमध्ये देत असतो. तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केले नसेल तर फॉलो करा. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा नवीन आणि कडक आणि खतरनाक व्हिडिओ. आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी. चलिए शुरू करते हैं.